Okay. Hi everyone. Welcome to another topic which is related to the exception handling only. But there are two keywords, check exception, uncheck exception. These two keywords we can use in a C# in order to forcefully raise the exception, prevent the auto adjustment which C# compiler used to do. How we can use those keywords in our application. Okay, let's say I am having a plain function. Let me copy this program if someone required. Okay, let me remove this now. Okay, so let's say you have a program like overflow exception. आता कसं असतं की इंटिजरची मॅक्स लेंथ किती असते बघा, शॉर्ट आहे माझ्याकडे शॉर्ट. ओके, याला नाव देतो मी शॉर्ट मॅक्स किंवा लेंथ देऊ फक्त. लेंथ इज इक्वल टू शॉर्ट डॉट मॅक्स व्हॅल्यू. आता मॅक्स व्हॅल्यू शॉर्टची व्हॅल्यू असते बघा 32,767 किंवा 68 असं काहीतरी असतं. मायनसमध्ये 32,767 असते बहुतेक. ही त्याची रेंज असते शॉर्टची. ओके, सी प्लस प्लस मध्ये सी शार्प मध्ये बघितलं ही इंटिजरची रेंज असते सी प्लस प्लस मध्ये. ओके, सो दिस इज द रेंज ऑफ द इंटिजर व्हेरिएबल. सी शार्प मध्ये शॉर्टची असते. शॉर्ट म्हणजे इंटिजरच आहे, 16 बिट आहे त्याच्यामुळे. ओके, त्याच्यानंतर इंट इंट म्हणून एक असतं. इंटची रेंज खूप मोठी असते. मोठी म्हणजे ती जवळपास काहीतरी बराच नंबर आहे तो, 21, 47, 48, 36, 47 असं काहीतरी नंबर आहे. ओके, सो त्या नंबरपर्यंत त्याची रेंज असते. असं काहीतरी नंबर आहे तो. फ्रॉम दिस मायनस व्हॅल्यू टू 48 पर्यंत. ओके, प्लस व्हॅल्यू अशी त्याची रेंज असते इंटिजरची काहीतरी. मला एक्झॅक्ट माहिती नाही, बट शॉर्टची माहिती आहे. सो शॉर्टमध्ये त्याला अगोदर प्रिंट करूया आपण, म्हणजे तुम्हाला कळेल काय चाललंय. आपल्याला चेक अनचेक शिकायचं आहे आणि मध्ये सरांनी डेटा टाईपची लेंथ का सांगतात आपल्याला त्याच्यासाठी. हे बघा आले 32,767. 767 हे प्लसमध्ये. ओके, प्लसमध्ये 767 असतं, मायनसमध्ये 768 असतं. मग ठीक आहे, नॉट शुअर. मीन व्हॅल्यू करा, मीन व्हॅल्यू बघा 768 असेल ना. बरोबर, दिस इज युअर मीन व्हॅल्यू. 32,768 इज युअर मीन व्हॅल्यू अँड 67 इज युअर मॅक्स व्हॅल्यू. ओके, ग्रेट. आता मला सांगा लेंथ. ओके, लेंथ म्हणजे आपलं व्हेरिएबल. व्हेरिएबलचं नाव. ठीक आहे, मी याला नाव देतो माय व्हॅर. आता कळेल की आपल्या व्हेरिएबलचं नाव. मग माय व्हॅर +1 केला तर काय होईल? काय होईल सांगा? लेंथ म्हणजे काय? ह्या डेटा टाईपमध्ये मी याच्यापेक्षा मोठा नंबर स्टोअर नाही करू शकत. हे मला माहिती आहे. बिकॉज इट हॅज सम रेंज. 32,768 प्लसमध्ये 32,767. ओके, याच्यापेक्षा मोठा नंबर तर मी स्टोअर नाही करू शकत. सो व्हॉट विल हॅपन हिअर? एनी गेसेस? एक ऍड होणार. एक ऍड होणार. एरर काय येईल का इथं ते सांगा मला. इनिशियली व्हॅल्यूज नाही आहे सर त्याच्यामध्ये. अरे तुमच्या गाडीत जर 5 लोक बसत असतील, 6वा जर ऍड केला, ओके, तर काय होणार? बसून जाईल. मी तर म्हणतो आपल्याकडे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तसं तिकडे पण काहीच एरर नाही येणार बघा. एक मिनिट, मी मीन व्हॅल्यू प्रिंट करते, मॅक्स करतो. ओके, काय झालं? बसून गेला, नो प्रॉब्लेम. 768 झाला. ओके, बट आपल्याला ही एरर प्रिव्हेंट करायची. इफ समवन ट्राय टू ॲड ॲडिशनल नंबर्स दॅन करंट रेंज, इट शुड नॉट ॲडजस्ट. ओके, सिटीमध्ये 5 पेक्षा जास्त सीट बसायलाच नको असा रूल असतो. ओके, विलेजेसमध्ये चालून जातं.
ओके. एका टू व्हीलरवरती 3 का 4 लोकं बसून जातात. सिटीत नाही चालत. ओके. तसंच हा कन्सेप्ट आहे. ह्या डेटा टाइपमध्ये याच्यापेक्षा पलीकडे नंबर आपण ॲड करता यायला नको. आय वॉन्टेड टू प्रिव्हेंट दॅट. सो इन दॅट केस आय नीड टू ॲड द चेक कीवर्ड लाइक दिस. ओके. सो हा चेक कीवर्ड जर मी इथं टाकला आणि जर कोणी असा करायचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला एरर येणार. अरिथमॅटिक ऑपरेशन रिझल्टेड अँड ओव्हरफ्लो. अशीच काहीतरी एरर असेल ना? कुठे गेली? हे बघा, अरिथमॅटिक ऑपरेशन रिझल्टेड इन अन ओव्हरफ्लो. ओके. म्हणजे काय? याची जी रेंज आहे ती 32,767 आहे आणि कोणीतरी याच्यामध्ये अजून जास्त मेंबर भरायचा प्रयत्न करतंय. अजून जास्त नंबर ॲड करायचा प्रयत्न करतोय. सो दॅट इज नॉट पॉसिबल. समजलं? गॉट इट? तुम्ही म्हणा की सर मग पहिले कसं चालत होतं? का म्हणून आपण चेक कीवर्ड टाकायचं? पहिले ते अनचेक्ड होतं बाय डिफॉल्ट. अनचेक्ड म्हणजे काय? अशा प्रकारची जर कोणी एक्सेप्शन देत असेल, तर त्याच्यामध्ये ती व्हॅल्यू ॲड करू दे. जर कोणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर सुद्धा व्हॅल्यू ॲड करायचा प्रयत्न करत असेल, तर इन दॅट व्हेरिएबल लेट्स देम टू डू दॅट. नो प्रॉब्लेम. लेट देम टू डू दॅट. बट जर ते तुम्हाला एक्सप्लिसिटली प्रिव्हेंट करायचं असेल, तर तुम्ही त्याला चेक हा कीवर्ड टाकू शकतात and then you will get the exception. Okay, you can see the exception. This exception arithmetic resulted in an overflow. समजलं? So अशा पद्धतीने we can handle the overflow exception by using the check keyword. चेक आणि अनचेक असे 2 कीवर्ड असतात. अनचेक म्हणजे काय? जर तुम्ही काहीच नाही टाकलं, बाय डिफॉल्ट इट इज अनचेक. ओके. बट तुम्ही अनचेक टाकला असा, तरी सुद्धा ते म्हणजे काय जे बाय डिफॉल्ट बिहेवियर असतं तेच बिहेवियर आता पण मिळणार. आता पण एरर नाही येणार. आली एरर? नाही आली. ओके. बट इफ यू रिमूव्ह द अनचेक कीवर्ड, mark it as a checked, you will get the exception. So this is the usage of these two keyword, uncheck and checked. विचारला कोणी क्वेश्चन तर सांगता आलं पाहिजे. व्हॉट इज द यूज ऑफ चेक अँड अनचेक कीवर्ड? Check is a keyword which will help you to prevent adding an additional element than the length of the current variable. Uncheck is a keyword which will allow you to add the additional element than the current length. By default, it is unchecked. If you add the uncheck keyword, no changes in the behavior because it is the default behavior. If you add the check keyword, it will throw the exception. That's it. Let me stop the recording.